आठवड्याला मी आर्ट, क्राफ्ट, स्टिचिंग, साडीचे गोंडे, पेंटिंग्स अशा वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते। तुमचा एक जरी सब्जेक्ट आवडीचा असेल तर माझा चॅनल सबस्क्राइब करा। जे रेड कलरचं सबस्क्राइबचं बटन आहे ते ग्रे करा आणि त्याच्या शेजारची छोटीशी बेलचं बटन आहे ते प्रेस करा। आज असणार आहे एक वेगळाच व्हिडिओ। मी पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे तुमच्यासाठी। प्रत्येकीकडे आपल्याकडे खूप वेगवेगळे छोटे छोटे पर्स असतात आणि त्या स्पेशल असतात प्रत्येक जणीसाठी। काहीतरी आठवण जोडलेली असते त्या पर्सच्या पाठीमागे किंवा ती आवडीची असते, आपल्याला टाकून द्यायची इच्छा होत नाही कितीही खराब झाली तरीही। तर ही खराब झालेली किंवा आपल्याला बाहेर घेऊन जाता न येणारी अशी पर्स तुम्ही नव्याने तयार करू शकता आणि तीच पर्स, तीच आठवण तुमच्या सोबत कायम राहू शकते। तर हे कसं बनवायचं आणि ते सुद्धा अगदी 10 मिनिटाच्या आत तुम्ही पर्स तुमची नवीन बनवू शकता, जुन्या पर्सचं नवीन रूप करू शकता। हे कसं करायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल। मी त्यामध्ये 2 वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे। खूप सोपा आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण काही त्यामध्ये विकत आणण्याची सुद्धा गरज नाहीये। तुम्हाला लगेच घरच्या घरी तयार करू शकाल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे। तर काही वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। ही माझी पहिली जुनी पर्स तो मी एका मटेरियलने मी पॅक करून घेतलेला आहे। आता दुसरं जे मटेरियल आहे ते मी वरच्या बाजूने लावून घेते। तर अशा पद्धतीचे तुमच्याकडे कोणतेही मटेरियल्स असतील तरी तुम्ही चिकटवू शकता। तर मी सिंपल तुम्हाला आयडियाज देत असते कायमच, यानुसार तुम्ही तुमच्याच आयडिया सुद्धा वापरून तुम्ही यामध्ये छान आणखी बनवू शकता किंवा जे मी दाखवलेलं आहे तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इझी करू शकता। तर अशा पद्धतीने मी हे मटेरियल सुद्धा चिकटवून घेतलेलं आहे। हे अगदी सोपं आहे,
चिकटवण्यासाठी काही वेगळं काम करायची गरज नाहीये, पटापट चिकटवून होतं। त्यामुळे 10 मिनिटात, फक्त 10 मिनिटात तुमची एक पर्स जुन्याची नवी बनवू शकता आणि ती कळणार सुद्धा नाही आणि खूप सुंदर दिसतात। तुम्हाला जर तुमच्या आवडीप्रमाणे किंवा मॅचिंग नुसार तुमच्या साडीसाठी छान सेम पर्स बनवायची असेल तर तुम्ही त्यामधलं मटेरियल वापरून तुमची मॅचिंग पर्स बनवू शकता। अशा पद्धतीने खूपच इझी आणि छान युनिक आयडिया आहे ही, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा। तर अशा पद्धतीने आपले हे दोन्ही मटेरियल चिकटवून झाल्यानंतर तुम्ही पर्स बघा, अगदी सुंदर आणि समजत सुद्धा नाही की ही तीच जुनी पर्स आहे। यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार खूप वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता, यावरती तुम्ही पेंट करू शकता किंवा तुमच्याकडे अशा पद्धतीचे जर ब्रोच असतील किंवा सिंपल जे लटकवण्यासाठी जर काहीच नसेल तर तुमच्याकडे जे जुने इयरिंग असतील ऑक्साइड मधले, जे खराब किंवा तुटले असतील किंवा काही झाले असेल तरी त्याचे अशा पद्धतीचे ब्रोच म्हणून तुम्ही लावू शकता। ही सिंपल लेस आहे। अशा पद्धतीचे छोटे छोटे तुकडे सुद्धा मी टाकून देत नाही, कारण असेच कधीही उपयोगी येतात आपल्याला। तर मी ही छोटीशी लेस आहे ती सुद्धा लावून घेते। तर अगदी सोप्या सोप्या गोष्टी वापरूनच ही पर्स मी जुन्याची नवी बनवली आहे। तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि ते बनवण्यासाठी वेळ आणि खर्च अगदी कमीत कमी आहे, काहीच नाही असं सुद्धा म्हणू शकता। जे आपण रद्दी कापड म्हणून ठेवतो तेच कापड वापरून मी हे बनवते। तर बोलता बोलता आपली एक पर्स तर झाली सुद्धा। आता दुसरी पर्स आहे, ही सुद्धा माझी फेवरेट आहे, कारण आमच्या दीदींनी दिलेली आहे मला गिफ्ट आणि ही पर्स अगदी छान आहे। फक्त जो वरचा कव्हर आहे तो खराब झाला होता, तर त्यामुळे मला वापरता येत नव्हती, पण त्यासाठी मी आता त्याची नवीन पर्स बनवते। तर मी इथे डेनिमचं मटेरियल वापरलेलं आहे। तुमच्याकडे हे नसेल, मटेरियल नसेल तर तुम्ही जुन्या पॅन्टचं सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता मटेरियल, किंवा पहिल्या पर्सला जसे मटेरियल्स वापरले त्या पद्धतीने सुद्धा मटेरियल्स तुम्ही वापरू शकता। आणि सेम प्रोसेसने मी दोन्ही पर्सना सेम चिकटवून घेतलेला आहे कापड। सगळ्या बाजूंनी कापड व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे आणि झटपट चिकटलं जातं फेविबॉन्डने। तर त्यासाठी किंवा तुम्ही ग्लूगन सुद्धा वापरू शकता। तर सिंपल आहे हे, कमीत कमी खर्चामध्ये आहे आणि एकदम छान एक युनिक आयडिया आहे तुम्ही जुने वस्तूची नवीन बनवण्यासाठी। तर सिंपल आहे ही पर्स, अशीच सुद्धा वापरू शकता किंवा यावरती सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही जर ॲक्रेलिक कलरने, फॅब्रिक कलरने पेंट केलं तरीही चालेल, किंवा यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही मणी किंवा लटकन्स असतील तेही तुम्ही चिकटवू शकता। तर मी हे याच मटेरियल पासून अशा पद्धतीचे एक रोज बनवून घेतलेलं होतं। तर हे रोज आणि त्याला मी दोन छोटे छोटे पॉम आणि काही मणी घालून लटकन बनवून घेणार आहे। अगदी सिंपल सजवणार आहे, कारण ही अगदी सिंपल तुम्ही जीन्स वरती, वन पीस वरती अगदी छान वाटेल अशी पर्स आहे। तर ही नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण फक्त 10 मिनिटात तुमची ही जुन्या पर्सची नवी पर्स तुम्ही बनवू शकता। आणि तुम्ही बनवा आणि मला नक्की मेसेज करा की तुमची पर्स जुन्याची नवी तुम्ही बनवून कशी वाटली ते। तर अशा पद्धतीने हे लटकन रेडी झालेलं आहे। हे मी चिकटवून घेते, तुम्ही चिकटवण्याऐवजी तुम्ही त्याला स्टिच सुद्धा करू शकता। तर अशा पद्धतीने आपली ही पर्स सुद्धा रेडी झाली आहे। तर याचं फायनल लुक बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की या दोन पर्स तुम्हाला कशा वाटल्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की उपयोगी पडेल की नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगा। आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा। थँक्यू।